छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य गिळायला टपलेला औरंगजेब आपली लाखोंची फौज घेऊन स्वराज्यावर अक्षरशः तुटून पडला होता. स्वराज्याचे नवे छत्रपती राजारामराजेंना प्रतापगड, विशाळगड, पन्हाळा ते जिंजी अशी सतत धावपळ करावी लागली. जिथे जाईल तिथे औरंगजेबाच्या फौजा राजारामराजेंच्या पाठलागावर होत्या. काहीही करून स्वराज्याच्या छत्रपतींना कैद करायचे या हट्टालाच औरंगजेब पेटला होता. परंतु राजारामराजेंचा कालखंड म्हणजे संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या वीर मावळ्यांच्या पराक्रमाचा जणू धगधगता अंगारच होता. दक्षिणेत औरंगजेबाच्या फौजांना आपल्या गनिमी काव्याने अक्षरशः सळोकी पळो करून सोडणारे हे दोन वीर योद्धे सन 1692 साली संताजी आणि धनाजी या दोन मावळ्यांनी जिंजीच्या किल्ल्यातून राजारामराजेंची सुटका करण्यासाठी मोगलांच्या फौजांचा अक्षरशः धुव्वा उडवला होता. त्यांचा हा पराक्रम मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला गेलाय. शंभूराजांच्या मृत्यूनंतर राजारामराजेंनी जिंजीमध्ये स्वराज्याची नवी राजधानी उभी केली. परंतु 1692 साली मुघलांच्या हजारोंच्या फौजेनं जिंजीच्या किल्ल्याला वेढा दिला. त्यावेळी स्वराज्याच्या छत्रपतींची सुटका करण्यासाठी संताजी आणि धनाजी फौज घेऊन विजयादशमीच्या मुहूर्तावर कर्नाटकात उतरले. मार्गातील मोगलांचा मुलूक लुटत जिंजीच्या दिशेनं निघाले. संताजी आणि धनाजींनी फौजेच्या दोन तुकड्या तयार केल्या. धनाजी जाधव आघाडीवर होते. फौज घेऊन धनाजी जिंजीच्या किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचले. स्वराज्याच्या छत्रपतींना वाचवण्यासाठी मराठ्यांच्या फौजा येतील असा विचारही मोगलांच्या मनात आला नव्हता. काही कळायच्या आत संताजी धनाजींनी मोगलांच्या फौजेवर तुफान हल्ला चढवला. किल्ल्याला वेढा देऊन बसलेल्या मोगली फौजा लढण्यासाठी सज्ज झाल्या. पण तलवारीवर मरण पेलून लढणाऱ्या मावळ्यांसमोर त्यांची दानादान उडाली. समोर उभ्या राहिलेल्या प्रत्येक गनिमाला मावळ्यांनी आपल्या तलवारीनं आडवा केला. मोगलांची अख्खी फौज संताजी धनाजींनी आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन अक्षरशः कापून काढली. त्यावेळी औरंगजेबाचा नामांकित सरदार इस्माईल खान धनाजी जाधवांच्या तावडीत सापडला. त्याला धनाजींनी कैद करून 13 डिसेंबर 1692 साली जिंजीच्या किल्ल्यात नेले. या विजयासोबतच मराठ्यांनी कर्नाटकात दुसरा मोठा विजय संपादन केला. धनाजींच्या पाठोपाठ येणाऱ्या संताजींनी कांचीपुरम जवळ अली मर्दा खान नावाच्या दुसऱ्या मोगल सरदाराला अक्षरशः तानून तानून जिवंत पकडला. त्याला घेऊन संताजी जिंजीत दाखल झाले. औरंगजेबाचे दोन नामांकित सरदार संताजी धनाजी या वीर जोडीनं जिवंत पकडून कैद करून राजाराम महाराजांच्या समोर हजर केले. संताजी धनाजींचा हा पराक्रम पाहून दक्षिणेत उतरलेल्या तमाम मोगली फौजा अक्षरशः चळचळ कापत होत्या. लाखोंच्या फौजेत घुसून अक्षरशः धुमाकूळ घालणारे असे वीर योद्धे त्यांनी उभ्या आयुष्यात आधी कधीच पाहिले नव्हते. संताजी धनाजी आणि तमाम मावळ्यांच्या या पराक्रमाला आणि स्वराज्यनिष्ठेला आमचा मानाचा मुजरा.